हॅलो फ्रेंड, मी संपदा। आज मी तुमच्यासाठी खास रेसिपी घेऊन येत आहे, आवळा मुरब्बा। चला तर आपण आता सुरुवात करूया। आपण इथे आवळे ठेवलेले आहेत, तर तुमच्याकडे अशा प्रकारे जर चम्मच असेल तर तुम्ही याने छेद आपण पाडू शकतो किंवा सुईने पण पाडू शकतात, बारीक टोकाची। पूर्ण पाडून घ्यायचे, म्हणजे यामध्ये पूर्णतः पाक मुरला जाईल। नंतर गॅस लावून घेऊ, त्यानंतर त्यावर पाणी ठेवू। मी यामध्ये 1 तांबा पाणी टाकलेलं आहे। आता आपण त्रुटी टाकून घेऊ यामध्ये। आता आपण या पाण्याला थोडं कोमट होऊ देऊ आणि त्यानंतर आवळे टाकून घेऊ। हे पहा, आपली त्रुटी पूर्णपणे विरघळलेली आहे आणि पाणी आपलं कोमट झालेलं आहे। तर त्यामध्ये चला तर आपण हे आवळे टाकून घेऊ। त्यामध्ये सर्व घ्यायचे आवळे टाकून आणि थोडा गॅस फुल करून घ्यायचा आणि उकळी येईपर्यंत ठेवायचं। चला तर ही उकळी आलेली आहे। आता आपण गॅस बंद करू आणि हे थंड होईपर्यंत याला झाकून घेऊ। चला तर हे थंड झालेलं आहे, हे पहा। आता आपण याला एका प्लेट मध्ये काढून घेऊ आणि उन्हामध्ये वाळवायला ठेवू। हे आपण काढत आहोत, हे पहा मऊ झालेले आहेत। आता ह्या कापडाने आपण काय कोरडे करून घेऊ। प्लेट मध्ये ठेवून देऊ आणि उन्हाला वाळवत ठेवू 5-6 तास। आपण उन्हामध्ये ठेवलेले आहे, 5-6 तास ठेवून द्यायचं। हे पहा, आपले हे 6 तास झालेले आहेत आणि हे आवळे आपले पूर्णपणे कोरडे झालेले आहेत। पहा, व्हाईट झालेला आहे। तर चला आता आपण चाचणी घेऊया। आता आपण ही चाचणीसाठी गॅस लावून घेऊ, त्यानंतर एक पातेलं घेऊ, त्यानंतर ही अर्धी वाटी साखर टाकू आणि तेवढीच आपण काय करू, पाणी टाकून देऊ। हे पाणी टाकून देऊ, असं हलवत राहायचं जोपर्यंत चाचणी होत नाही तोपर्यंत। आता आपण ही थोडी इलायची टाकून घेऊ यामध्ये, त्यानंतर हे आवळे टाकून घेऊ आणि हे आता हलवत राहायचं, म्हणजे पूर्णपणे पाक मुरला जाईल। हे अशा प्रकारे। आता ह्याला अर्धा तास असंच कमी फ्लोवर ठेवायचं, अर्धा तास ठेवायचं कमी फ्लोवर झाकून। हे अशा प्रकारे कलर, जोपर्यंत आवळ्याचा कलर ब्राऊन होत नाही तोपर्यंत आपल्याला गॅसवरतीच ठेवून घ्यायचं। आता चला आपण याला ओपन करून घेऊ। अर्धा तास झालेला आहे आपला, हे पहा ब्राऊन कलर आलेला आहे आपल्या आवळ्याला पूर्णपणे। चला आता आपण एका बाउल मध्ये काढून घेऊ। आपण याला आता काढून घेऊ, हे पहा। हे पहा, आपला आवळा मुरब्बा तयार आहे। आता हे थोडं थंड होऊ द्यायचं 10 मिनिट, नंतर आपण याला खाऊ शकतो। आता हा आवळा मुरब्बा 1 महिना राहू शकतो, फ्रीज मध्ये तुम्ही ठेवू शकता। अशाच प्रकारे मी नवीन पदार्थ घेऊन येणार आहे। तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका। किचन मास्टर संपदा।